हाय जेबी मंडळी, कसे आहे सगळे? मस्त ना. छाया किचन फूड मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ आपला आहे गवार. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण गवार हिरव्या मिरचीची बनवणार आहोत. चला तर त्यामध्ये इथे 1/2 किलो गवार घेतलेली आहे, मस्त कापून घेतलेली आहे. आता हिला आपण भाजून घेणार आहोत. हिरव्या मिरचीतले आपण गवार बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण 4-5 हिरव्या मिरची घेतलेल्या आहेत, थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत, एक कांदा घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे आणि थोडी कोथिंबीर कढीपत्ता घेतलेला आहे. शेंगदाणे हिरवी मिरची आपण भाजून घेणार आहोत. कढई इथे आपली गरम झालेली आहे आणि ही गवार आपण भाजून घेणार आहोत. भाजून झाल्यावर हिला मस्तपैकी आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. गवार भाजूपर्यंत आपण कांदा वगैरे आपण कापून घेऊया. तर बघा आपली भाजून झालेली आहे, अशी खालीवर करून घ्यायची. भाजली म्हणजे चांगली लागते गवार, खाण्याला टेस्ट येते. तर गवार आपली भाजून झालेली आहे, हिला काढून घेऊया. या गवारीमध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. पाणी टाकून धुवून घेणार आहोत त्याला. तोपर्यंत आपण शेंगदाणे हिरवी मिरची भाजून घेऊया. मिरची लसूण भाजलेला आहे, काढून याला मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेणार आहोत. एकदम पण नाही बारीक करणार, असं आबडधोबडच बारीक करणार आहोत. मिक्सरमधून आपण आबडधोबड बारीक करून घेणार आहोत. आपलं वाटण हे रेडी झालेलं आहे. आता आपण कापलेला कांदा फोडणीला देऊन हिरव्या मिरचीतली गवारची भाजी आपण बनवणार आहोत. इथे आपण 1.5 पळी तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. थोडंसं जिरं टाकणार आहोत. तर कांदा टाकून घेणार आहोत. असा लालसर भाजून घेणार आहोत तेलामध्ये मस्तपैकी असा. तुम्ही टोमॅटोही टाकू शकतात, मी नाही टोमॅटो टाकलेलं. कढीपत्ता टाकणार आहे. मस्त अशी ही गवार टिफिनलाही बनवून देऊ शकतो. छान लागते ही गवार अशी भाकरीसोबत. तर कांदा आपला चांगला भाजून झालेला आहे तेलामध्ये लालसर. तर ही गवार टाकून घेणार आहोत. पाण्यातलं काढून घेऊया. हळदी टाकणार आहोत अर्धा चम्मच, चवीनुसार 1 चम्मच. आणि हे वाटलेलं वाटण आहे हे याच्यामध्ये टाकून देणार आहोत आणि याला घालून एकत्र करून घेणार आहोत. अशा पद्धतीने गवार बनवून बघा. आणि कोथिंबीर ही पण टाकणार आहोत त्याच्यामध्ये. अर्धा ग्लासच आपण पाणी टाकणार आहोत त्याच्यामध्ये, कारण की गवार शिजली पाहिजे. अशी आपल्याला सुक्की बनवायची गवारीची भाजी. तुम्ही लाल मिरचीची बुक्की टाकू शकता त्याच्यामध्ये. मी हिरव्या मिरचीतच बनवलेले आहे. हिरव्या मिरचीतली गवार खूप टेस्टी लागते. बारीक गॅसवरच आपण शिजून घेणार आहोत. ही गवारची भाजी रेडी झालेली आहे मस्तपैकी. आपण काढून घेऊया बाउलमध्ये. गवार चांगली शिजलेली आहे. काढूया. अशा प्रकारे आपली गवार रेडी झालेली आहे हिरव्या मिरचीतली, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला तर म्हणतो बाय.